हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलमध्ये. आज आपण टेस्टी, पौष्टिक आणि आयर्ननी भरपूर अशा शेंगदाण्याच्या लाडूची रेसिपी बघणार आहे. छोट्यांच्या किंवा मोठ्यांच्या आपल्या ज्या छोट्या-छोट्या भुकेसाठी हे लाडू एकदम परफेक्ट आहेत आणि करायला अतिशय सोपे आणि खूप दिवस टिकणारे असे हे लाडू आहेत. आणि विशेष म्हणजे हे लाडू आपण उपवासासाठी सुद्धा खाऊ शकतो. एक लाडू जरी खाल्ला तरी आपल्याला यातून भरपूर एनर्जी मिळते. चला तर मग बघूया आता शेंगदाण्याच्या लाडूची रेसिपी. साहित्य तसं मोजकं आहे आणि घरामध्ये इझिली अवेलेबल असंच हे साहित्य आहे. हे बघा, इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे साधारणतः मी 2 वाटी इतके घेतलेले आहेत. हे कच्चे शेंगदाणे आहेत. आता हे कच्चे शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित मंद गॅसवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. चला तर मग मी हे शेंगदाणे अगदी मंद गॅसवरती सतत हलवत छान भाजून घेते. शेंगदाणे भाजायला सुरू करून आता 15 ते 20 मिनिट झालेले आहेत आणि हे बघा, मी सतत हलवत याला भाजून घेतलेलं आहे आणि शेंगदाणे आपले खूप छान भाजलेले आहेत. त्याचं आपल्याला शेंगदाणे भाजल्याचं एकतर त्याच्या कलर चेंजमुळे कळतं आणि दुसरं म्हणजे त्याच्यावरचे जे साल असतात तर ते असे थोडे चिरल्यासारखे होतात आणि तुम्ही हातांमध्ये शेंगदाण्याचा एक दाणा घेतलात आणि त्याला 2 बोटांमध्ये रब केलात की त्याची स्किन निघून जाते. तर याच्यावरून पण आपल्याला कळतं की आपले शेंगदाणे जे आहेत तर ते छान भाजले गेलेले आहेत. या स्टेजला तुम्हाला शेंगदाणे थोडेसे कदाचित मऊ लागतील, पण हे थंड झाल्यानंतर ते एकदम छान कुरकुरीत होतात. आता हे शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर अशा एका पसरट परातीमध्ये मी हे काढलेले आहेत आणि यांना आपण छान थंड करून घेणार आहे. थंड झालेले शेंगदाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये. तर इथे मी जे शेंगदाणे आहेत तर ते सालीसहित वापरणार आहे. कारण शेंगदाण्याच्या सालीमध्ये पण फायबर असतं. तर शक्यतो मी शेंगदाण्याच्या साली बिना काढता वापरते. तुम्हाला जर शेंगदाण्याच्या साली आवडत नसतील तर तुम्ही शेंगदाण्यावरची साल पूर्णपणे काढून घेऊन जर ते शेंगदाणे वापरले तरीसुद्धा चालेल. मिक्सरवरून मी हे फिरवून घेते आणि हे बघा, साधारणतः अशी थोडी जाडसर अशी मी याची भरड केलेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम फाईन पावडर नाही करायचे, नाहीतर मग त्यातून तेल सुटायला लागतं. तर साधारणतः जी कन्सिस्टन्सी आपल्याला दिसतीये तर तितपतच आपल्याला ते बारीक करायचं आहे. 1 वाटी इथे आपण जर शेंगदाणे घेतले असतील तर त्याच्या समप्रमाणामध्ये आपण गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर थोडासा गूळ कमी केला तरीसुद्धा चालेल. वेलची पूड घातलेली आहे, साधारणतः 1 पाव चमचा इतकी आणि त्याच्यावरती आपल्याला 1 छोटा चमचा इतकं तूप घालायचं आहे. आता हे सगळं मिश्रण मी परत एकदा मिक्सरवरती बारीक करून घेणार आहे. म्हणजे गूळ पण आपला क्रश होईल आणि तो छान शेंगदाण्यांबरोबर मिक्स होईल. बघू शकताय तुम्ही, आपलं शेंगदाण्याच्या लाडूचं जे मिश्रण आहे तर ते एकदम परफेक्टली तयार आहे. बघा, आपलं शेंगदाण्याचं लाडूचं जे मिश्रण आहे तर ते तयार आहे. तर तुम्हाला थोडंसं मोठं ठेवायचं असेल तर तसं पण तुम्ही ठेवू शकता. पण आमच्याकडे थोडंसं मऊ आवडतं म्हणून मी थोडंसं शेंगदाण्याचं जे कूट आहे ते मऊ केलं होतं. तर तुम्हाला जाड आवडत असेल तर तुम्ही पल्स मोडवरती जरी एकत्र मिक्स करून घेतलत ना तरी पण चालेल. तर आता मी हे काढून घेत आहे एका दुसऱ्या भांड्यामध्ये. तर अशाच प्रकारे जे बाकीचे शेंगदाणे आहेत तर ते पण मी बारीक करून घेत आहे. शेंगदाणे, गूळ, तूप आणि त्याच्याचबरोबर वेलचीची पूड असं आपण बॅचेसमध्ये बारीक करून घेणार आहे. आता माझे सगळे शेंगदाणे व्यवस्थित बारीक करून झालेले आहेत आणि आपलं हे लाडूचं सगळं मिश्रण तयार आहे. फक्त एकदा सगळं आपण मिक्स करणार आहे. म्हणजे त्यामध्ये काही छोट्या-मोठ्या गाठी असतील तर त्या आपण फोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, व्यवस्थित सगळ्या गाठी आपल्या फोडून झालेल्या आहेत आणि लाडूचं जे मिश्रण आहे तर ते आता आपल्याला तयार आहे. तर मी आता साधारणतः एक लिंबूपेक्षा थोड्या मोठ्या साईजचे लाडू करते. खूप छोटे पण नाहीत आणि खूप मोठे पण नाहीत. तुम्हाला जसे आवडतील तसे छोटे किंवा मोठे लाडू तुम्ही बनवू शकता. तर हे बघा, मी एका हाताच्या मदतीने हे लाडू बनवत आहे. तुम्हाला जर 2 हातांनी करता येत असेल तर तुम्ही तसे करा आणि असं हातामध्ये आपण एकदा त्याला छान फिरवून घेणार आहे. म्हणजे एकतर त्याला व्यवस्थित राऊंड शेप पण येतो आणि एक्स्ट्रा जर काही मिश्रण लागलं असेल लाडूचं तर ते पण निघून जातं.
हे बघा आपला आयर्नयुक्त पौष्टिक असा शेंगदाण्याचा लाडू एकदम कमी वेळामध्ये तयार झालेला आहे. तर हे जे लाडू आहेत ते बाकीचे पण मी वळून घेते आणि सगळे लाडू वळून झाल्यानंतर आपण बघूयात. मी हे लाडू वळून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. हे बघा लाडू आपले इझिली वळले जात आहेत. पण जर समजा तुम्हाला कधी वाटलं की लाडू वळले जात नाही आहेत, त्याच्यामध्ये थोडं बाइंडिंग कमी आहे, तर थोडंसं आपण वरून तूप टाकायचं आहे आणि मिक्सरवरून त्याला थोडंसं फिरवून घेणार आहे. म्हणजे लाडू एकदम इझिली बांधले जातात. आपले शेंगदाण्याचे लाडू सगळे बांधून तयार आहेत आणि लाडू एकदम छान दिसत आहेत. तर हे लाडू तुम्ही मुलांना डब्यामध्ये पण देऊ शकता किंवा प्रवासामध्ये पण तुम्ही हे लाडू घेऊन जाऊ शकता. कारण या लाडूची जी सेल्फ लाईफ आहे तर ती 1 महिन्यापर्यंत हे व्यवस्थित टिकतात. त्याला काहीही होत नाही कारण यामध्ये आपण पाण्याचा वापर कुठेही केलेला नाही आहे आणि गूळ आहे त्याच्यामुळे लाडू छान टिकतात आणि चवीलाही हे लाडू एकदम अप्रतिम होतात. असेच शेंगदाण्याचे लाडू तुम्हीही घरी ट्राय करून बघा आणि तुमचे लाडू कसे झाले हे मला दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला अजून कोणकोणत्या लाडूची रेसिपी बघायची आहे तर तेही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. जर तुम्ही दी आर्ट ऑफ कुकिंग भारत या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर सबस्क्राईब केलं असेल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करा म्हणजे मी अपलोड केलेल्या ज्या रेसिपीज आहेत त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग अशाच एका छानशा आणि हेल्दी रेसिपीबरोबर आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.